नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। ट्रकला दुचाकीची धडक, युवक जागीच ठार। वैभववाडीत धुवाधार पाऊस आणि मल्टी स्पेशालिटी कोणामुळे रखडलं, दीपक केसरकरांनी सांगितलं कारण। आता पाहूया सविस्तर बातम्या। मी संमती दिली म्हणून केळे गावातील कबुलातदार जमिनीचं वाटप होऊ शकलं, त्या समितीचा अध्यक्ष मी आहे। मी मतांसाठी राजकारण कधी केलं नाही, याचे जीआर मी मंत्री असताना काढून घेतलेत। जीआर निघालेत म्हणून जमीन वाटप होतंय, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय। नाही बघा, मला तुम्हाला एवढंच सांगायचं, जमीन मुळात वाटप होऊ शकते का? जमिनीचा वाटपाचा जीआर कोणी काढला? मग तुम्ही त्याच्याबद्दल थोडं तरी रिस्पेक्ट ठेवाल की नाही? स्थानिक लेवलवर अमुक असावं की अमुक असावं याच्याबद्दल वेगवेगळी मतं असू शकतात। मग ती मतं असल्यामुळे आता त्या ठिकाणी ती शाळासुद्धा अजून होऊ शकलेली नाही आहे। शाळा कोणासाठी होती? हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे, त्याच्यातल्या मुलांना त्याचा फायदा झाला असता ना। केवळ स्वतःला श्रेय मिळावं म्हणून चांगली कामं बाजूला राहिली तर त्याच्यापासून आपण धडा शिकला पाहिजे आणि चांगलं वागलं पाहिजे, असंच माझं म्हणणं आहे। मला कोणावरही टीका करायची नाही आहे, कोणी लढा देण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी ठरावच आहे त्याचा, वाटपाचा ठरावच आहे, वाटपाचा जीआर आहे, हे सगळे लेखी आहेत ना। वाटपाचे जीआर सगळे लेखी आहेत, मग लढा कशासाठी दिला? काहीच आवश्यकता नव्हती। ज्या दिवशी माझी पहिली मीटिंग झाली त्या तत्कालीन पालकमंत्र्यांच्याबरोबर, त्यावेळेस त्यांना मी सांगितलेलं होतं वन जमिनीचं आता वाटप होऊ शकत नाही, कबुलातदार जमिनीचं होऊ शकतं। मग त्याप्रमाणे मी प्लॉट करून दिले ना। मग प्लॉट मी करून दिल्यानंतर तुम्ही आभारसा नाही मानणार का? नाही मानले म्हणून मला का वाटत नाही, पण ती कोकणाची संस्कृती आहे का? ती कोकणाची संस्कृती नाही। मी ज्या पद्धतीने वाटप करून दिलेले आहे, गेळातील प्रत्येक नागरिक सुखी होईल, त्याच्यामुळे मी काय मतासाठी राजकारण करत नाही। मला ही सगळी गावं ही माझ्या घराप्रमाणे आहेत आणि त्याच्यामुळे तिथल्या लोकांना न्याय मिळाला हे माझं काम होतं। आता सुद्धा हट्ट केला होता 169 पेक्षा अधिक लोकांना द्या। जोपर्यंत त्यांची पूर्ण चौकशी होणार नाही तोपर्यंत कोणालाही अतिरिक्त आणि सातबारे दिले जाणार नाही। संपूर्ण प्रक्रिया केल्याशिवाय दिलं तर पुढे त्याच लोकांना अडचणी निर्माण होणार आहेत। प्रक्रिया पूर्ण करून त्यांना दिलं की त्या लोकांचं भलं होणार आहे आणि आपलं भलं कशात आहे हे समजलं पाहिजे। उगाच आंदोलनाच्या नावाने आंदोलन करायचं याला अर्थ नाही, कारण ऑलरेडी ऑर्डरच दिलेली आहे वाटपाची, त्याच्यामध्ये काय प्रश्न होता? काहीही प्रश्न नव्हता। त्यांनी जे काय प्रस्तावित केलं तसं वाटप झालेलं नाही आहे। मी व्यवस्थित वाटप, प्रत्येकाला न्याय मिळेल अशा पद्धतीने जमिनीचं वाटप करून दिलेलं आहे। समितीचा अध्यक्ष म्हणून म्हणजे मी नाही, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग ऑफिसर आहेत, सर्वच लोक आहेत। त्याच्यामुळे इथं कुठलाही वाद होता कामा नये एवढंच मी सांगतो। मला कोणावर आरोप करायचा नाही, कोणाला बरं वाईट म्हणायचं नाही आहे। शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे आणि ती माझी जबाबदारी आहे। प्रांतांचं जे जिल्हाधिकाऱ्यांना जे अधिकार शासनाने दिलेले होते त्याप्रमाणे निर्णय झालेला आहे आणि वन खात्याची नोंद वगळण्याचा निर्णय झालेला आहे। त्याला शासनाची परवानगी मिळाल्यानंतर सुद्धा एकच गोष्ट मला सांगायची आहे की सुप्रीम कोर्टाचा आता एक निर्णय झालेला आहे आणि वनाच्या कुठल्याही नोंदी त्या ठिकाणी ज्यावेळेला काढायच्या असतील त्यावेळेला चीफ सेक्रेटरींच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे। त्याच्यामुळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे सचिव आहेत, या समितीच्या समोर सुद्धा आम्हाला जायला लागेल आणि ह्याचं सातत्याने फॉलोअप माझ्याकडून चालू आहे। नांदगावहून उमरठला जात असलेल्या दुचाकीची महामार्गाच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक बसली। या दुचाकीवरील दोन्ही युवकांचा जागीच मृत्यू झालाय। ही घटना बेळणे परिसरात रविवारी रात्री घडली आहे। या अपघातात दुचाकीवरील हुमरट मुस्लिमवाडी येथील जैत मीर वय 18 वर्ष, शाहिद शेख वय 20 वर्ष हे दोन्ही युवक जागीच ठार झाले। दोन्ही युवकांच्या अपघाती मृत्यूने हुमरट परिसरात शोककळा पसरली आहे। जैत आणि शाहिद हे दोघे चायनीज आणण्यासाठी होंडा शाईन दुचाकी घेऊन नांदगावला गेले होते। तिथून परतत असताना बेळणे इथं महामार्गानजीक उभ्या असलेल्या ट्रकला दुचाकीची जोरदार धडक बसली। ही धडक एवढी तीव्र होती
की दुचाकीच्या हँडलसह दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय, तर दोन्ही युवकांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली। महामार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांनी दोन्ही युवकांना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तपासणी केली असता दोघांनाही मृत घोषित केलं। दोघांच्या अपघाती मृत्यूनं शोककळा पसरली आहे। दरम्यान कणकवली पोलिसांनी अपघात स्थळ गाठून पंचनामा केला। त्यानंतर पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालय गाठून मयतांच्या नातेवाईकांचे जबाब घेतले। त्यानुसार अपघाताची पोलिसात नोंद करण्यात आली आहे। सिंधुदुर्गातील आरोग्य रोजगार प्रश्न सोडवण्यासाठी पक्षविरहित सर्वांनी एकत्र येणं आवश्यक आहे। 4 ठिकाणी तोंड असल्यानं ही परिस्थिती आहे। आपली परिस्थिती बदलली नाही तर आपला भाग गोव्यात विलीन होईल, असं मत माजी आमदार शिवराम दळवी यांनी व्यक्त केलंय। जनतेला एक आरोग्याचा आणि रोजगाराचा हे 2 महत्त्वाचे असे प्रश्न आहेत जे भेडसावतात, त्याच्यासाठी काय मागणं राहील? याच्यासाठी पाटेकरांकडे मागण्यापेक्षा आपण सर्वांनी पक्षविरहित एकत्र झालं तर हे प्रश्न सुटू शकतात। तर याच वेळा ताज झालं असतं, किती वर्ष झालं ताजला जागा ॲक्वायर करून ताज ऑबेराज चिटाडे गोवा, पुढची MIDC एसएन देसाईने आणली, बंद पडली, भाई सावंताने इन्सुलिन सूतगिरण आणि वापरूचा कारखाना आणला, बंद पडला। कोणामुळे बंद पडला? आपल्यामुळे बंद पडला। आपली सगळ्यांची तोंडं 4 ठिकाणी फिरत असल्यामुळे इकडे कोण लक्ष देत नाही, म्हणून रोजगार आपल्याला इथे उपलब्ध होत नाही। त्याच्यानंतर तुझं वैद्यकीय परिस्थितीसुद्धा अतिच आहे। आज इथे हॉस्पिटल आहेत, डॉक्टर नाही आहेत, आणि असाच जर काळ राहिला तर काही दिवसांनी आपण गोव्यामध्ये मर्ज होणार। आज मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, दिल्ली, यूपी, बिहार, हा सगळा भाग जो तिकडचे लोक इथे येऊन मला सांगतात, साहेब हा डोंगर द्या, पण त्या डोंगराला फक्त रस्ता पाहिजे। हे का होतंय? इथे आपण एक संघ नसल्यामुळे आज याची वाईट परिस्थिती होत चाललेली आहे। मी मंत्रालयामध्ये 18 वर्ष काम केलं असल्यामुळे मला सगळ्या गोष्टीचे ज्ञान आहे, समजतंय, पण मी एकटा बोलून काय त्याचा उपयोग होणार नाही। सगळे एकत्र आले तर देवाला नुसतं साकडे घालण्याचं काय नाही, आपण पहिले सगळे इकडे यायला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र येऊन साकडे घालायला पाहिजे। पक्षविरहित आमची ही कामं करायची आहेत, म्हणून देवा तू आम्हाला आशीर्वाद दे। सावंतवाडी संस्थानच्या ऐतिहासिक श्रीदेव पाटेकर मंदिरामध्ये श्रावण मास समाप्ती सोहळा उत्साहात पार पडला। माजी आमदार शिवराम दळवी यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे पूजन आणि महाप्रसादाचं आयोजन राजवाडा इथं करण्यात आलं होतं। दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण होत जिल्ह्यातील जनतेला सुखी समाधानी जीवन लाभो, असं साकडे पाटेकराला माजी आमदार शिवराम दळवी यांनी घातलं। आदिने राणी सरकार, त्यानंतर राज्य सरकार, आताचे राणी सरकार, युवराजनी, या सगळ्यांचे आमचे घरगुती संबंध असल्यामुळे आम्हाला ते बोलून सांगतात हे तुम्हाला करायचं आहे, त्यांनी करा म्हटल्यानंतर आम्ही मागे जात नाही, त्याला मागे आमच्या मागे देव आहे। त्यावेळी हे प्रत्येक वर्षी सेवा आमच्या हातून होते, तशीच यावर्षी होते। आणि हे एक सेवा करताना मी देवाला काय सांगतो, इथे येणारे प्रत्येक जे भक्तगण आहेत त्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर। ही पूजापाठ होत असताना दिवाबत्ती, ओवळं, सोळं, नैवेद्य, कशा प्रकारचं काही चूक आपल्या झाली तर माफ कर, आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर। पाटेकर हेच करतो, सगळ्यांची आजपर्यंतचे सगळ्यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती तशीच सांभाळले, तशीच सांभाळून पुढचं जे जनरेशन आहे त्या प्रत्येक जनरेशनला चांगली बुद्धी दे आणि त्याच्यानं चांगलं कार्य करून घे आणि सगळ्यांच्या मागे तू उभा राहा। शेवटच्या सोमवार निमित्तानं देवघरात देवदर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक येथील भक्तांनी मोठी गर्दी केली होती। हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना विशेष पवित्र मानला जातो। यावर्षी 4 श्रावण सोमवार आलेले आहेत, तर पहिल्या दिवसापासूनच या ठिकाणी कर्नाटक, गोवा म्हणजे सावंतवाडीशी रिलेटेड जे पहिले लोक आहेत, सावंत, भोसले, दळवी, राणे, शृंगारे, विचारे अशा सरनेमची जी लोक असतात त्यांचं हे कुलदैवत आहे। म्हणजे ह्या आडनावाची सर्व लोकही पहिल्यांदा राजाच्या सेवेमध्ये होती, त्या सर्वांनी आपलं आराध्य दैवत हे आपलं पाटेकर मानलं, म्हणून दरवर्षी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणेच या ठिकाणी गर्दी करून
भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे। या ठिकाणी नवस बोललेल्या नवसाचं त्यांना आज भेट केलेली आहे। तर जे काही नवीन नवस करतात ते त्यांच्या सर्व इच्छाकांक्षा या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि पूर्ण होतात पण। त्यामुळे दरवर्षीसारखा यंदा पण प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे। माजी आमदार शिवराम दळवी यांच्या माध्यमातून आयोजित महाप्रसादाचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला। यावेळी LN सावंत, रमेश गावकर, बाळू परब, प्रेमी आलमेडा, मोरेश्वर पोतनीस, पुरोहित शरद सोमण आदींसह भक्तगण उपस्थित होते। पाटेकर स्वरूप हे स्वतंत्र निराळ आहे। हे पाटेकर हे नामकरण त्याचं नंतर झालेलं आहे। पाटेकराचं मूळ स्वरूप हा यांच्या मूळ पुरुष जो होता तो गाई म्हशी गुरे राखणारा होता। त्याचं नाव होतं खेम सावंत। तो एका सारस्वताकडे गुराखी म्हणून होता। 5 वर्ष त्याने प्रामाणिकपणे सेवा केल्यानंतर तो इथून 9 किलोमीटरवर ओटवण्यात जात असे आणि नित्यनेमाप्रमाणे आपल्या जनावरांना चारा पाणी आंघोळ घालून येत असे। एक दिवस तो आला नाही म्हणून मालक त्याला स्वतःला बघायला गेला तर त्या ठिकाणी नदीकिनारी तो उन्हातान्हात भर मे महिन्याच्या दिवसात झोपलेला असताना त्याच्यावर पंचमुखी नागराजाने शिवशंकराच्या अलंकाराने त्याच्यावर छाया केलेली होती। हे दृश्य पाहून मालकाच्या मनात चलबिचलपणा निर्माण झाला आणि त्याला संशय निर्माण झाला। त्याला जर जागा झाल्यानंतर दंश केला किंवा चावला तर तो अशी घटना घडली तर मी माझ्या प्रामाणिक नोकराला मुकणार नाही ना, अशी शंका आल्यानंतर त्याने चौकशी केली तर एका चांगल्या ज्योतिषाकडे तो गेला आणि त्याने सांगितलं याला राजयोग आहे, हा राजा होणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा होईल। मालक म्हणाला हे कसं काय शक्य आहे? तो म्हणाला इथून तो ध्यानधारणा करून आपल्या देवतेच्या वतीने भविष्य सांगणारा होता। त्याने सांगितलं इथून पन्हाळगड, कोल्हापूर, कराड, साताऱ्याच्यामध्ये पालीम नावाचा भाग आहे। त्या भागामध्ये आपल्या पाषाण देवतेला घेऊन तो त्याची पूजा अर्चा करतो। तो सत्पुरुष असा आहे, तो साधू आहे, संत आहे, सत्पुरुष आहे, योगी पुरुष आहे, समाधी पुरुष आहे, ध्यानधारणा करणारा आहे, प्राणायाम करणारा आहे, अध्यात्माचं ज्ञान असणारा आहे आणि त्याचं नाव आहे परशुराम भारती। त्याच्या पाषाण देवी मूर्तीचं नाव आहे कमलाक्षी। ती देवी वेळप्रसंगी अडीअडचणीच्या काळात त्याला मार्गदर्शन करते आणि मानवी रूपात येऊन सगळ्या तऱ्हेचं ज्ञानधारण आणि मार्गदर्शन करते। अशा परिस्थितीत एक कालांतराने ज्योतिषाने सांगितल्याप्रमाणे ती दोघंही मंडळी पवनयोगाने तळवणे गावी आली। इथून 32 किलोमीटरवर आणि त्या ठिकाणी वास्तव्य केलं। अशा परिस्थितीत हळूहळू बातमी पसरल्यानंतर हे दोघंही त्या ठिकाणी गेलेत आणि त्या नतमस्तक नमस्कार करायला गेलेले असताना त्या सत्पुरुषाने त्याच्या डोक्यावर हात ठेवल्याने सांगितलं हा राजा होणार आहे पण ह्याला युद्धावर पाठवावं लागेल। त्याने त्या सत्पुरुषावर विश्वास ठेवून त्याला लढाईवर पाठवते। कसं काय शक्य आहे? तो गुराख्य आहे, त्याला युद्ध केल्याचं ज्ञान नाही, काही नाही। तो म्हणाला मी माझ्या देवीच्या आज्ञेप्रमाणे सांगण्याप्रमाणे त्याला युद्धकलेचे चैतन्य शक्तीचे मंत्र देतो। जशी जशी लढाईचा योग येईल तसा तसा तो विजयी होईल। कालांतराने त्याप्रमाणे ते घडलं आणि त्याला भोसले ही पदवी प्रदान केली गेली आणि तिथपासून ही संस्थांची काय सावंतवाडी संस्थांची मूळ गाडी सुरू झाली। भोसले ही त्यांना मिळालेली पदवी आहे। त्यानंतर हळूहळू एका पाठोपाठ एक राजा होऊन गेले। त्या काळामध्ये सुरुवातीला परशुराम भारती आपल्या शिष्याला म्हणजे खेम सावंताला घेऊन इथे ध्यानधारणा प्राणायाम शिकवत असताना स्वतः प्रत्यक्ष पंचमुखी नागराज या ठिकाणी येऊन त्यांना दर्शन देत असे आणि समाधी उतरल्यानंतर ध्यानधारणाचा काळ संपल्यानंतर तो पंचमुखी नागराज आपोआप आपल्या माघारी आपल्या घरात जात असे। अशा परिस्थितीत कालांतराने दुसऱ्या खेम सावंताने ही परिस्थिती बघितली आणि त्याला आपण जसे पाहुण्याला
पाट म्हणा, चटई म्हणा बसायला देत असो त्या काळात, त्याप्रमाणे त्याला बसायला पाट बांधून दिला आणि तो त्या पाटावर येऊन नागरात बसायला लागला. म्हणून त्याचं स्वरूप पंचमुखी नागराजाच्या नंतर पाटेकर नावाचं स्वरूप निर्माण झालं आणि दुसऱ्या खेमंत सावंतांनी ही संस्थांची सीमा बांधून दिली आणि त्याला आमंत्रित करून त्याला स्थानापन्न केले. ती स्थानं अशी आहेत: कुडाळ, बांधा, फुकेरी येथे कलशाच्या रूपातून, तसेच वेंगुर्ला, साखळी, डिचोली, पेडणे या गावातून आमंत्रित करून त्याला स्थानापन्न केले आणि त्यांनी ही भूमी संरक्षित केली आणि ती गादी आजपासून त्याच ठिकाणमध्ये चालू आहे. म्हणून सावंतवाडी संस्थांचं पाटेकराला फार महत्त्व आहे. दरम्यान माठेवाडा येथील श्रीदेव आत्मेश्वर मंदिरात देखील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पूजा अभिषेक सोहळ्याचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलं होतं. सकाळपासून भक्तिमय वातावरण परिसरात होतं. नगर परिषद निवडणुकीच्या हालचालींना वेग आलाय. मालवण नगर परिषद प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. 10 प्रभाग आणि 20 नगरसेवक ही रचना तयार करण्यात आली आहे. एकूणच हे प्रभाग कसे असतील आणि त्याच्या सीमा काय असणार आहेत याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला. नगर परिषद निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मालवण नगर परिषद प्रारूप प्रभाग रचना ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 10 प्रभाग व 20 नगरसेवक अशी ही रचना या निमित्ताने करण्यात आलेली आहे. नकाशासहित ही प्रभाग निश्चिती करण्यात आली असून सर्व प्रभागांची हद्द नकाशा नगर परिषदेत सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत मालवण नगर परिषदेची ही प्रभाग रचना ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये प्रभाग 1 मध्ये आपण बघितलं तर टोपीवाला हायस्कूल, धुरीवाडा आणि समुद्रबाग या ही महत्त्वाची ठिकाणं असून याच्या सीमा सुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहे प्रशासनाच्या वतीने. यामध्ये उत्तरेस धुरीवाडा कुरण येथील कोळम खाडीलगतचा भाग, कोळम फूल आणि धुरीवाडा साळसकर स्मशानभूमी ते आडारी खाडीचा भाग, तर पूर्वेला आडारी खाडीपासून शेतमाळा, खोतमठ, बोर्डिंग ग्राउंड, जय गणेश शाळा, दक्षिणेला टोपीवाला हायस्कूल, मागी गणेश चौक, चिवला बीच रस्ता ते तिथून परब घरापर्यंत, तर पश्चिमेला चिवला बीच समुद्र किनारा या प्रभाग 1च्या सीमा असणार आहेत. तर प्रभाग 2 मध्ये आणि प्रभाग 1ची लोकसंख्या ही 2084 ही निश्चित करण्यात आली आहे. प्रभाग 2 मध्ये लोकसंख्या 1707. त्यामध्ये महत्त्वाची ठिकाणं आहेत साई मंदिर, रेवतळे, चंडिका मांड, फाटकशाळा. त्यामध्ये उत्तरेला आडारी खाडी पासून परोळेकर घर ते प्रसाद वराडकर इमारतीपर्यंतचा भाग असणार आहे. पूर्वेला आडारी खाडी किनारा ते कांदळवन हद्द अशी आहे. दक्षिणेला आरोलकर घर शेतमाळ्यातून ते कुडाळकर हायस्कूल रस्त्यापर्यंत, तर पश्चिमेला बांगीवाडा कॉलेज रोड समर्थ अंगण साई मंदिरपर्यंत. हा प्रभाग 2ची ही रचना आहे. प्रत्येक प्रभागात 2 नगरसेवक असणार आहेत. त्याप्रमाणे 10 प्रभाग करण्यात आले आहे. आता आपण प्रभाग 1, 2 पाहिल्या, त्यानंतर प्रभाग 3 मध्ये आपण बघितलं तर आडारी सातेरी मांड हे महत्त्वाचे ठिकाण यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये उत्तरेस आडारी खाडी, गणपती मंदिर हे आणि नगर परिषद हद्द आणि त्यात लोकसंख्या दिलेली आहे 1712 आणि त्यात देववाडा आणि देववाडा स्मशानभूमी हा सुद्धा परिसर दाखवण्यात आलेला आहे. डोंगराळ, पूर्वेला डोंगराळ भाग नगर परिषद हद्दीपर्यंत आणि घनकचरा कुंभारमाठ हद्दीपर्यंत, घनकचरा केंद्र सुद्धा त्या मार्गे कुंभारमाठ हद्दीपर्यंत. दक्षिणेस सातेरी मंदिर नाला हद्दीपासून रामेश्वर मंदिर, चव्हाणघर ते गणपती विसर्जन स्थळ आडवण रस्ता आणि तिथून गौंडी घरापर्यंत ते अटक घरापर्यंत दक्षिणेस सीमा निश्चित करण्यात आलेली आहे. पश्चिमेस अटक घर ते देववाडा स्मशानभूमी पेट्रोल पंप मार्गे आडारी खाडी किनाऱ्याने ते आडारी खाडीपर्यंत ही प्रभाग 3ची सीमा निश्चित करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये 1563 लोकसंख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये वाघपिंपळ, एसटी स्टँड, समाज मंदिर हे महत्त्वाचे ठिकाण आहे. तर त्याच्या सीमा अशा असणार आहेत की उत्तरेस राज्य मार्ग 182 आईस फॅक्टरी ते भरण नाक्यापर्यंत, पूर्वेस राष्ट्रीय महामार्ग 182 पासून आडवण स्मशानभूमी ते मुस्लिम कब्रस्तान रस्ता, दक्षिणेस वायरी मुख्य रस्त्यावरील परोळेकर घर
ते भोसले पानंद ते कामाक्षी नर्सिंग होम आणि कीर यांच्या पानंदीपर्यंत. तर पश्चिमेस मकरबा मंदिर पासून शाळा, गौंडीवाडा श्रीराम मंदिर, तळाशीलकर घर, मिस्त्री घरापासून कोळंबकर रस्ता. ही प्रभाग क्रमांक 4ची आणि शेवटचा प्रभाग आहे ती प्रभाग क्रमांक 5 मध्ये 1804 ही लोकसंख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये महत्वाचा म्हणजे मामा वरेरकर नाट्यगृह, भरण नाका आणि कुडाळकर हायस्कूल रोड ही महत्वाची ठिकाण आहेत. त्याच्या उत्तरेस आपण गायकवाड घर 2307 म्हणजे हडकर घरापासून राजन सरमळकर घरापर्यंत ते अथर्व कॉम्प्लेक्स, खांडाळेकर तिठा ही सीमा निश्चित आहे. तर पूर्वेस नागेश्वर कॉम्प्लेक्स, रेवते रस्त्यापर्यंत. दक्षिणेस कुडाळकर हायस्कूल, भरड नाका ते मामा वरेरकर नाट्यगृह पासून फौकांडा पिंपळ आणि पश्चिमेस फौकांडा पिंपळ ते साई मंदिर, देऊलकर घर ते खटावकर घर या मार्गाने कोळंब रस्त्यापर्यंत ही प्रभाग क्रमांक 5ची प्रभाग रचना जाहीर करण्यात. अशी 5 प्रभाग असून 20 नगरसेवक या निमित्ताने निवडून येणार 20 नगरसेवक यामधून निवडले जाणार आहेत. 10 प्रभाग आणि 20 नगरसेवक. प्रत्येक प्रभागात 2 असणार आहेत. अशा पद्धतीची ही प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये आपण आता बघूया. प्रभाग क्रमांक 6 मध्ये पोतेवाडा कचेरी राजकोट यामध्ये अशा ही महत्वाची ठिकाण आहे. त्यामध्ये उत्तरेस समुद्र नगरपालिका हद्द समुद्राकडून, तिथून शासकीय विश्रामगृहाकडील भाग, हे चिवल्याची वेळ ही उत्तरेची सीमा आहे. तर पूर्वेला चिवलाची वेळ समुद्रमार्गे ते चिवलावेळ रस्ता ते सुपल तिठा, तिथून मागी गणेश चौक ते पिंपळपार, तिथून ओटवणेकर घराजवळ ते नेवाळकर गल्लीपर्यंत ही पूर्व सीमा आहे. तर दक्षिणेस नेवाळकर गल्ली रस्ता पंचायत समितीच्या हद्दीने पिंपळपार रस्ते येथील नाईक घर तिठा, तिथून सादले तिठा, महात्मा गांधी रस्त्याने मालप तिठा ते डॉक्टर सातोसकर तिठ्यापासून पिराची भाट समुद्रापर्यंत ही दक्षिण सीमा असणार आहे. तर पश्चिमेस नगरपालिका हद्द समुद्र किनाऱ्यापर्यंत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये लोकसंख्या दिलेली आहे 1971. त्याच्यामध्ये सोमवारपेठ, भंडारी हायस्कूल आणि सागर किनारा हॉटेल ही महत्वाची ठिकाणं आहेत. त्याच्या उत्तरेस डॉक्टर सातोसकर तिठा ते राम मंदिर रस्ता, ते सुरेश प्रभू घर सादली तिठा, नाईक घरापासून तिथून नाईक घर तिठा ते पंचायत समितीच्या हद्दीने ओटवणेकर घर नेवाळकर रस्त्यापर्यंत, तिथून मयेकर घर ते त्या रस्त्याने मेकॅनिकल रस्त्यापर्यंत ही सीमा असणार आहे. पूर्वेस रेवणकर घर ते बावकर पानंदी पासून भंडारी हायस्कूल हद्दीने नावी गल्ली ठाकूर यांच्या दुकानापर्यंत, ते सोमवारपेठ रस्त्याने बॉम्बे टेक्सटाईल रस्त्याने नेरुळकर दुकानापासून समुद्रापर्यंत. दक्षिणेस असणार आहे समुद्रापासून नगर परिषद हद्द, शिवाय सागर किनारा हॉटेलपासून सागर किनारा हॉटेलपर्यंत. पश्चिमेस पिराची भाट ते मुजावर घर, काळबादेवी रस्त्याने शहाबुद्दीने मुल्ला घरापर्यंत. प्रभाग क्रमांक 8 मध्ये लोकसंख्या आहे 2259. त्यामध्ये गवंडीवाडा, आशा पार्क आणि राम मंदिर. त्याच्या सीमा अशा असणार आहेत की सोमवारपेठ उत्तरेस असणार आहे सोमवारपेठ रस्त्याने गौंडीघर ते भावकर पानंद भरड येथील राज्यमार्ग 182 लगत रेवणकर घर ते राज्यमार्ग 182 ने भरण नाक्यापर्यंत. पूर्वेला असणारे भरण नाका ते कोळंबकर गल्ली रस्त्याने आशा पार्क शेतमाळ्यातून सोमवारपेठ स्मशानभूमीपर्यंत. दक्षिणेस असणारे सोमवारपेठ स्मशान रस्त्याने सार्वजनिक पसंत शाळा चव्हाणघर ते पिंटो घर पासून पुढे समुद्र किनाऱ्यापर्यंत. पश्चिमेस सोमवारपेठ स्मशानभूमी रस्त्याने समुद्र किनाऱ्यापासून फिश मार्केटपर्यंत. प्रभाग क्रमांक 9 मध्ये लोकसंख्या 1839 आहे. त्याच्यामध्ये महत्वाची ठिकाणं दादा साटलकर गॅरेज, दांडी शाळा आणि दांडेश्वर मंदिर ह्या ही महत्वाची ठिकाणं असून या प्रभागाची सीमा अशी दिलेली आहेत की उत्तरेस परोळेकर घर, भोसले पानंद, कामाक्षी नर्सिंग होम ते 1226 चव्हाण यांच्या घरापर्यंत. पूर्वेस तारकर्ली मेन रोड, परोळेकर घर, गावकर पानंद चव्हाण मार्गे घर नंबर 1042. दक्षिणेस आत्रेकर घर ते दादा साटलकर गॅरेज आणि दुधवडकर वाडाधुरी घर यांच्यापर्यंत. पश्चिमेस
देव पानंदीने समुद्रकिनारी श्रीकृष्ण मंदिर ते दांडेश्वर मंदिर हे दांडी आवास किनारा सोमवारपेठ स्मशानभूमीपर्यंत असणार आहे. आणि शेवटचा प्रभाग क्रमांक 10 मध्ये लोकसंख्या दिलेली आहे 1768. यामध्ये महत्वाची ठिकाणे आहेत वायरी लोडबेवाडा, आडवण, गावकरवाडा, केळबाई मंदिर, मोरेश्वर मंदिर, नगर परिषद हद्द. यामध्ये उत्तर सातेरी मंदिर नाला असणार आहे उत्तरेस, पूर्वेस असणार आहे सातेरी मंदिर पासून चा नाल्याच्या हद्दीच्या बाजूने सर्वे नंबर 38, 41, 42 आडवण रस्त्याजवळील हद्दीपर्यंत सर्वे नंबर 4 पर्यंत. दक्षिणेस वायरी नगर परिषद हद्द परुळेकर घर ते 948 तानाजी नाका, पश्चिमेस तानाजी नाका मारुती मंदिर पानंद, वायरी मुख्य रस्ता मुस्लिम मोहल्ला रस्त्यापर्यंत अशी 10 प्रभाग असणार आहेत. आणि 10 प्रभागात प्रत्येक प्रभागात 2 नगरसेवक याप्रमाणे 20 नगरसेवक असणार आहेत. अशा प्रकारची प्रभाग रचना आणि त्याच्या सीमा या मालवण नगर परिषदेमध्ये हा आराखडा आहे तो नकाशासहित लावण्यात आलेला आहे. पण आता या बदललेल्या प्रारूप आराखड्याचा नेमका इच्छुकांवर काय परिणाम होणार आहेत, कोणाच्या संधी हुकणार आहेत आणि कोणाला नव्यानं संधी मिळण्याची शक्यता आहे? काही ठराविक हे बदल झालेले आहेत. प्रभाग 3 मध्ये काहीसे बदल झालेले आहेत. बाकी साधारणशः जे पूर्वी होते त्याप्रमाणे ठेवण्यात आलेले आहेत. आणि आता यात प्रभाग रचना ही जाहीर झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने आता इच्छुकांची सुद्धा मोर्चे बांधण्याला वेग येणार आहे. त्यामुळे चतुर्थीच्या ऐन गणेशोत्सवाच्या पूर्व पार्श्वभूमीवर जाहीर झालेली ही प्रभाग रचना ही संभाव्य जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या इच्छुक उमेदवारांची आता या निमित्ताने आपण म्हणायला हरकत नाही की प्रचाराची पहिली निवडणूक जरी जाहीर झाली नसतील तर या निमित्ताने गणेश दर्शनाच्या निमित्ताने सुद्धा या निमित्ताने वेग येणार आहे. आपण बघितलं तर नक्कीच या आधी शिवसेना आणि भाजपमध्ये पक्षप्रवेशावरून महायुतीत मिठाचा खडा पडला होता असा आरोप भाजपकडून करण्यात आला होता. तर शिवसेनेकडूनही त्याला तसं उत्तर देऊन भाजपने ही यादी जाहीर करावी अशा प्रकारचं आव्हान हे या निमित्ताने करण्यात आलं होतं. दोन्ही बाजूने भाजप आणि शिवसेनेकडून आरोप प्रत्यारोप झाले होते. आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीत ही महायुती म्हणून राज्यभरात निवडणुका लढवल्या गेल्या. मात्र आता विधानसभा निवडणूक सुद्धा लढवली गेली. मात्र त्यानंतर राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलून गेली असली तरी सिंधुदुर्गात याचा निलेश राणे हे फक्त आणि दीपक केसरकर हे शिवसेनेचे आमदार आहेत. कारण सिंधुदुर्गात फक्त नितेश राणे हे एकमेव भाजपचे आमदार असल्यामुळे भाजप आणि शिवसेना ही महायुती होणारच आहे असं निलेश राणेंनी सुद्धा या वादानंतर जाहीर केलं होतं. महायुतीच्या माध्यमातूनच आगामी निवडणुका लढवल्या जातील हे वादानंतर निलेश राणेंनी सुद्धा स्पष्ट केलं. त्यामुळे जिल्ह्यात महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका लढवल्या जातील असं सध्या तर जाहीर करण्यात आलं असलं तर या निमित्ताने प्रत्येक पक्षाची ताकद असल्यामुळे शिवसेना भाजप यांची ताकद असल्यामुळे दोन्ही सुद्धा 10च्या 10 प्रभागांमध्ये आपली उमेदवारांची चाचपणीही त्यानिमित्ताने करण्यात येत आहे. त्यामुळे संभाव्य इच्छुक उमेदवार असतील त्यांची सुद्धा नावे काढण्यासोबत कशा पद्धतीने रचना करण्यात येईल या संदर्भात त्यांची व्यूहरचना सुरू आहे. त्यामुळे निलेश राणेंनी सुद्धा कार्यकर्त्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत. युती नाही झाली तर आपल्याला स्वबरोबर सुद्धा लढावं लागेल अशा पद्धतीची दोन्ही बाजूने चाचपणी ही शिवसेना भाजपकडून करण्यात येत आहे. त्यामुळे शिवसेना भाजप यांच्यामध्येच ही रस्सीखेच सुरू होणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. हा प्रारूप आराखडा नगर परिषदेत प्रसिद्ध करण्यात आला असून यावर हरकती घेण्याची मुदत ही 31 ऑगस्ट पर्यंत ठेवण्यात आलेली आहे. 31 ऑगस्ट पर्यंत ज्या हरकती येतील त्या हरकतींवर जिल्हाधिकाऱ्यांकडे सुनावणी होणार आहे आणि त्यानंतर जिल्हाधिकारी याबाबत अंतिम निर्णय हा देणार आहेत. त्यामुळे सध्या हा आराखड्यावर हरकती घेण्यास अजून 15 दिवसाची मुदत असून त्यानंतरच हा अंतिम आराखडा आहे हा ऑगस्ट नंतर म्हणजे सप्टेंबर महिन्यात साधारणतः प्रसिद्ध फायनल आराखडा आहे तो प्रसिद्ध होऊ शकतो. मात्र जरी हे असलं तरी साधारणसा अंदाज घेऊन हीच प्रभाग रचना किंवा जर हरकती नाही आल्या त्या दृष्टीने सुद्धा साधारणशे लोकप्रतिनिधी असतील ते आपापल्या पद्धतीने मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात करतील. सावंतवाडी बस स्थानकात इलेक्ट्रिक एसटी बस चार्जिंग सेंटर उभारण्यासाठी कोलगाव वीज उपकेंद्र ते बस स्थानक या मार्गावर केबल टाकली होती. मात्र यासाठी ठेकेदारानं मारलेले चर प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत असून अपघाताला आमंत्रण मिळत आहे. यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसून प्रशासनानं तात्काळ यावर उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांसह प्रवाशातून होते. जुन्या मुंबई गोवा महामार्गावर हा प्रकार घडलाय. कोलगाव वीज उपकेंद्र ते बस स्थानक या मार्गावर ही केबल टाकण्यात आली होती.
मात्र ठेकेदाराकडून चर बुजवताना थूक लावण्यात आली. साईड पट्टीचं पुन्हा डांबरीकरण करण्यात आलं नाही. त्यामुळे मियासाब समाधी ते कोलगाव दरवाजा परिसरातील साईड पट्टी खचली आहे. त्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळतंय. येथून प्रवास करणाऱ्यांसाठी ही डोकेदुखी ठरत आहे. त्यात पावसाचं प्रमाण वाढल्यानं चर अधिकच खचलंय. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असून शाळा हॉस्पिटल जवळ असल्यानं रहदारी मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे मोठा अपघात होण्यापूर्वीच सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन विभागानं याची नोंद घेऊन कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. सावंतवाडी एसटी आगाराचे प्रमुख निलेश गावित यांना विचारलं असता ते म्हणाले, 40 लाख रुपयांचे हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ठेकेदाराला देण्यात आलं होतं. त्यामुळे चार्जिंग सेंटरसाठीचं काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित ठेकेदाराची होती. अपघाताची शक्यता लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे लक्ष वेधतो असं त्यांनी सांगितलं. तर सार्वजनिक बांधकाम विभागानंही नेहमीप्रमाणे भूमिका घेतली. पावसामुळे चर खचलेत. केबल टाकल्यानंतर खडीकरण करण्यात आलं होतं. मात्र घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन भराव बसलाय. अशा ठिकाणी तात्काळ खडीकरण करून घेतलं जाईल. तसेच पाऊस संपल्यावर डांबरीकरण करून रस्ता वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात येईल अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता वैभव सगरे यांनी दिली. एकंदरीत सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन विभागाच्या या गलथान कारभारामुळे येथून प्रवास करणाऱ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. केबल टाकल्यानंतर तात्काळ डांबरीकरण होणं गरजेचं होतं. मात्र ठेकेदार आणि प्रशासनाकडून वेळकाढूपणा करण्यात आला. कोकणात पाऊस कधी पडतो याचा अंदाज असताना देखील खबरदारी घेतली न गेल्याचं यातून समोर येत आहे. त्यामुळे यावर ठोस उपाययोजना न होऊन मोठी दुर्घटना घडल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम आणि परिवहन विभाग राहतील एवढं मात्र नक्की. वैभववाडी तालुक्यात धुवाधार पावसानं झोडपलंय. या पावसामुळे सडुरे शिराळे मार्गावर दरड कोसळली आहे. सुदैवानं दुर्घटनेतून एसटी बस थोडक्यात बचावली. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता. कोकण किनारपट्टी भागात रविवारपासून पावसाचा जोर वाढलाय. अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. वैभववाडी तालुक्यातही पावसाची 2 दिवस संततधार सुरू आहे. या पावसामुळे तालुक्यातील सुख, शांती, गोठणा, अरुणा या प्रमुख नद्यांच्या पातळीत कमालीची वाढ झाली आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या पावसामुळे सडुरे शिराळे मार्गावर दौडोबा इथं 6:45 वाजता दरड कोसळली. शिराळेहून विजयदुर्गला जाणाऱ्या एसटी बसवर ही दरड कोसळली. मात्र सुदैवानं कोणतीही हानी झाली नाही. मातीचा ढीग, झाडे रस्त्यावर आल्यानं हा मार्ग पूर्णतः ठप्प झाला होता. या घटनेची माहिती पोलीस पाटील महेंद्र शेळके यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, स्थानिक ग्रामस्थांनी जेसीबीच्या सहाय्यानं दरड आणि झाडे बाजूला हटवून एसटी बाहेर काढले. 2 तासांनंतर या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. घटनेची माहिती मिळताच निवासी नायब तहसीलदार दिलीप पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन आढावा घेतला. या पावसात करूळ भुईबावडा घाटातील वाहतूक सुरळीत सुरू होती. साराप शिवापूर भागात मुसळधार पावसामुळे माणगाव बाजारपेठेत रस्त्यांवर पाणी साचलंय. पुढील काही दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारतीय हवामान विभागानं सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय, ज्यामध्ये कुडाळ, मालवण, कणकवली आणि सावंतवाडी या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. माणगाव खोऱ्यात मुसळधार पावसामुळे बाजारपेठेत रस्त्यांवर पाणी साचलं होतं. साचलेल्या पाण्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. पावसाचं प्रमाण वाढल्यास वाहतूक ठप्प होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
सिंधुरत्न समृद्ध योजनेतून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कॉटेजेस उभारण्यासाठी देण्यात येणाऱ्या कर्ज वितरणचा कार्यक्रम अध्यक्ष आमदार दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा बँकेच्या सभागृहात पार पडला। यावेळी 45 लाभार्थ्यांना कर्ज मंजुरी पत्र देण्यात आलं। त्यातील 4 लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात कर्ज मंजुरीचा धनादेशाचं वितरण करण्यात आलं। सिंधुदुर्गातील पर्यटनाला चालना मिळावी आणि स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने सिंधुरत्न समृद्ध योजना राबवण्यात येते। या योजनेतून 2 ते 3 महिन्यात आंतरराष्ट्रीय दर्जाची कॉटेजेस उभी राहणार आहेत। या प्रकल्पासाठी 15 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे। पहिल्या टप्प्यात पात्र 45 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे। या प्रकल्पामुळे जिल्ह्याच्या विकासात स्थानिकांचा सहभाग वाढून पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे, अशी माहिती सिंधुरत्न समृद्ध योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर म्हणाले। यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयप्रकाश परब, जिल्हा नियोजन अधिकारी यशवंत बुधावले, तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे उपस्थित होते। ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं पाऊल उचललं जात आहे आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असणारे सिंधुरत्न योजनेचे प्रणेते, खरं तर महाराष्ट्रामध्ये मी नेहमीच सांगत असतो की महाराष्ट्रामध्ये एक वेगळं पाऊल आणि इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या एक वेगळं पाऊल ज्यांनी उचललं ते आदरणीय सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर, या जिल्हा परिषदेचे सीईओ सन्मान्य खेबुडकर साहेब, डीपीओ सन्मान्य बुधावले साहेब, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी परब साहेब, जिल्हा परिषदेचे माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्मान्य तनपुरे साहेब, माझे सहकारी सन्मान्य महेश सारंग, सन्मान्य कलावडे साहेब, की ज्यांच्या माध्यमातून हा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये राबवला जाणार आहे, आणि त्याचप्रमाणे माझे सहकारी सन्मान्य देसाई साहेब, जिल्हा बँकेचे सीईओ धावडे साहेब, सर्व उपस्थित, सन्मान्य चिन्मन साहेब, सर्व उपस्थित लाभार्थी, सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, खरं तर या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून आदरणीय राणेसाहेबांनी ओळख दिल्याच्या नंतर, घोषणा केल्याच्या नंतर मधल्या कालावधीमध्ये अनेक वेगवेगळे प्रयोग करण्यात आले, परंतु खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जर रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, त्याच्यातनं आर्थिक समृद्धी जर झाली पाहिजे, तर आपल्या जिल्ह्यामध्ये एक चांगल्या दर्जाचा पर्यटक हा सातत्याने आपल्या जिल्ह्यामध्ये थांबला पाहिजे। आज पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या दर्जाचे सुद्धा येतात, परंतु ते राहण्यासाठी मात्र गोव्यामध्ये जातात आणि पुन्हा फिरण्यासाठी आपल्या जिल्ह्यात येऊन जातात, आणि त्याच्यातनं खऱ्या अर्थाने पर्यटन विकास होणार नाही, त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती होणार नाही। तर तो पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये थांबला पाहिजे, आणि हा पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये थांबत असताना त्याच्यामध्ये आपल्या स्थानिक तरुणांचा, स्थानिक युवकांचा, स्थानिकांचा खऱ्या अर्थाने सहभाग असला पाहिजे, आणि याच्यासाठी कुठली तरी एक चांगली योजना आली पाहिजे। कारण जर चांगल्या दर्जाच्या पर्यटकाला या जिल्ह्यामध्ये थांबवायचं असेल तर त्याच्यासाठी तितक्याच उत्तम दर्जाची त्याची राहण्याची सोय झाली पाहिजे, आणि ती उत्तम दर्जाची जर सोय करायची असेल तर त्याच्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर त्याला उभं करावं लागेल ते उभं करण्यासाठी त्याला आवश्यक तो पैसा, आवश्यक ती आर्थिक ताकद त्याच्याकडे सद्यस्थितीत उपलब्ध नसल्यामुळे अशा प्रसंगामध्ये मोठे प्रकल्प, हॉटेल्सचे मोठे प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ह्या
अशा उच्च दर्जाच्या पर्यटकाला थांबण्यासाठीच्या सोयी सुविधा आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध होणार नाही, ही खरी समस्या आदरणीय दीपकबाईंनी लक्षात घेतली आणि या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून हा जो कॉटेजेसचा समावेश करण्यात आला, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने इथल्या पर्यटनाची जाण असलेले स्थानिक की ज्यांच्या माध्यमातून इथली संस्कृती त्या पर्यटकापर्यंत आपल्याला योग्य पद्धतीने पोहोचवता येईल, अशा पद्धतीने या सगळ्या स्थानिक पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या स्थानिकांचा समावेश करून या प्रकारची योजना खऱ्या अर्थाने आखण्यात आली आणि ते आखण्याचं जे ध्येय आहे ते खरं तर आदरणीय दीपकबाईंनी डोक्यात घेतलं आणि त्याला मूर्त स्वरूप देणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. आताच मला वाटतं कलावडे साहेब म्हणाले की या योजनेचा आराखडा तयार करत असताना प्रकल्प तयार खरं तर नेते मंडळींचं काम एवढंच असतं की एखादी योजना डोक्यात घेतल्यानंतर बाबा ही योजना अंमलबजावणी झाली पाहिजे एवढी एक आपण सूचना करतो, परंतु या योजनेचा आराखडा तयार करत असताना मला आठवतं की बेडशीटचा कलर कसा असावा, तिथल्या टॉयलेटमध्ये ड्राय एरिया कुठला असावा, वेट एरिया कुठे असावा, त्याचा म्हणजे ज्या चांगल्या दर्जाच्या पर्यटकाला आवश्यक त्या प्रत्येक गोष्टी त्याला कशा पद्धतीने उपलब्ध करून दिल्या जाव्यात या दृष्टिकोनातनं त्यांनी सातत्याने या सगळ्या प्रकल्पाचा आराखडा तयार करत असताना विचार केला आणि त्याच्यातनं एक आगळावेगळा प्रकल्प या ठिकाणी समोर आला आणि या सगळ्यामध्ये आदरणीय कलावडे साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी ज्या त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून या जर्मन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी जवळपास आता 150 लाभार्थ्यांना हा लाभ देण्याचं उद्दिष्ट आहे, परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 45 पेक्षा जास्त लाभार्थी या ठिकाणी निवडले गेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून जवळपास 150 पेक्षा जास्त रूम्स हे चांगल्या उच्च दर्जाचे या जिल्ह्यामध्ये एकाच वेळी उपलब्ध होतील आणि ते फक्त अवघ्या 3 महिन्यामध्ये हे परिपूर्ण होऊन या वर्षीच्या शेवटच्या टप्प्यातल्या पर्यटनाचा लाभ पर्यटकांना याच्यातनं लाभ मिळेल आणि हा एवढा मोठा प्रकल्प की 150 पेक्षा जास्त त्या दर्जाचे रूम एका वेळी 3 महिन्यात उभं राहणं हे काही सोपी गोष्ट नसते, कारण एखादं 5 स्टार हॉटेल उभं राहायला सुद्धा काही वर्षांचा कालावधी लागतो, परंतु एकाच वेळी अशा प्रकारचे रूम्स उपलब्ध होतील आणि ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या जिल्ह्याची संस्कृती, या जिल्ह्यातला जो काही पर्यटन दृष्ट्या आनंद घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी थांबण्याची संधी या जिल्ह्यामध्ये त्या पर्यटकांना उपलब्ध करून देण्याची किमया खऱ्या अर्थाने दीपकबाईंच्या संकल्पनेतून या योजनेच्या माध्यमातून आज साकारली जाते आणि या सगळ्यामध्ये आमच्या सगळ्यांच्या मनापासून या सगळ्या वाटचालीमध्ये शुभेच्छा आहेतच. खरं तर या जिल्हा बँकेचे संचालक म्हणून काम करत असताना सुद्धा आता विद्यमान पालकमंत्री नितेशजी राणे यांनी सुद्धा या प्रकल्पाचा प्रस्ताव ज्यावेळी आमच्या संचालक मंडळामध्ये आला त्यावेळी त्यांनी सुद्धा एक सूचना केलेली होती की अधिकाधिक या प्रकल्पाला आपल्याला कशा पद्धतीने सहकार्य करता येईल त्याचा विचार आपण सगळ्यांनी करूया आणि म्हणून जिल्हा बँकेने या सगळ्यामध्ये जसं सामंत साहेबांनी उल्लेख केला की आपल्याला जितकं काही सहकार्य कायद्याचा विचार करून सगळ्या नियमांचा विचार करून आपल्याला सहकार्य करता येईल ते सर्व प्रकारचं सहकार्य आम्ही करण्याचा प्रयत्न केला. खरं तर परवा सुद्धा आदरणीय दीपकबाईंनी अजून एक सूचना केली की या सगळ्या हॉटेल्स व्यावसायिकांना त्यांचा मॉनिटरिंग पिरियड जो आहे तो सुद्धा तुम्ही थोडा अधिक वाढवून द्या, कारण एखादा प्रकल्प उभा राहिल्यानंतर तो स्थिर स्थावर होण्यासाठी काही कालावधी त्यांना खरं तर लागतो आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी 6 महिन्याचा जो कालावधी पहिला होता तो आता 1 वर्ष करण्याचा निर्णय त्या ठिकाणी दीपकबाईंच्या विनंतीनुसार केलेला आहे. व्याजाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांच्या ज्या सूचना आहेत त्या आम्ही संचालक मंडळासमोर चर्चा करून त्याच्यातनंही मार्ग निश्चितपणे काढू आणि या सगळ्याचा प्रयत्न एवढाच आहे, दीपकबाईंचा असेल आमचा असेल सगळ्यांचा प्रयत्न एवढाच आहे की इथला पर्यटन व्यवसायामध्ये इथला स्थानिक माणूस
हा स्थिरस्थावर झाला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून पर्यटन व्यवसाय हा मोठा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने मला वाटतं या योजनेचा लाभ होईल आणि म्हणून जिल्हा बँक म्हणून आम्ही या योजनेमध्ये जे जे काही सकारात्मक पाऊल उचलणं आवश्यक आहे ते निश्चितपणे उचलू. जिल्हा परिषदेने खूप चांगली भूमिका या सगळ्यामध्ये घेतलेली आहे. कारण खरं तर शासनाच्या गाईडलाईन्स आणि मग त्याच्यामध्ये काही गोष्टींमध्ये मोल्ड होणं हे तेवढं काही सोपं नसतं. परंतु तनपुरे साहेब असतील, केबुडकर साहेब असतील, या सगळ्याच मंडळींनी आणि आता यापुढे ही सगळी जबाबदारी परब साहेबांना पुढे घेऊन जायची आहे. त्या सगळ्यांनी एक सकारात्मक पाऊल उचललंय आणि निश्चितपणे जिल्हा परिषद आणि जिल्हा बँक म्हणून आम्ही दोघंही या सगळ्या वेगामध्ये, या सगळ्या वाटचालीमध्ये हा सगळा प्रकल्प पुढे घेऊन जाण्यामध्ये जेवढं काही योगदान देणं आवश्यक असेल, शक्य असेल ते 100% देणार आहोत. याची खात्री आम्ही आदरणीय दीपकबाईंना या सगळ्याच्या माध्यमातून देतो आहोत. आणि म्हणून या सगळ्या प्रकल्प ज्या दिवशी अस्तित्वात येईल, म्हणजे सगळ्याच पत्रकार बंधूंना, भगिनींना विनंती राहील की हा प्रकल्प ज्या दिवशी अस्तित्वात येईल त्याच्यानंतर 3 महिन्यानंतर त्याच्या पुढचे 6 महिने आपण एक परीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की खऱ्या अर्थाने पर्यटनाला चालना देणारा हा प्रकल्प निश्चितपणे एक मार्गदर्शक म्हणून या पुढच्या काळामध्ये काम करेल याची मला खात्री आहे. म्हणून आजच्या या चांगल्या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. सगळ्या लाभार्थ्यांना सुद्धा विनंती करेन की याच्यामध्ये प्रत्येक दिवस आणि प्रत्येक तास तुमच्यासाठी महत्वाचा आहे आणि याच्यामध्ये निश्चितपणे आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर पडत असतो, तो खूप उशिरापर्यंत चालतो, अडचणी खूप आहेत या सगळ्यामध्ये. परंतु या प्रत्येक अडचणीवर मार्ग काढून आपल्याला वेळेचं भान राखून हा प्रकल्प उभा केला पाहिजे. कारण तुमच्या यशस्वीतेवर या जिल्ह्याचा पर्यटन विकास आणि पर्यटन व्यवसाय आणि नवीन उद्योजकांना त्या ठिकाणी मार्गदर्शक हा प्रकल्प ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही किती गतिमानशीलतेने हा प्रकल्प पुढे नेताय त्याच्यामध्ये या प्रकल्पाचं यश अवलंबून आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी यशस्वी व्हावेत याच्यासाठी मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गावडे त्याचप्रमाणे आमचे दोन्ही डेप्युटी सीओ, त्याचप्रमाणे प्लॅनिंग ऑफिसर आणि सर्व बेनिफिशरी, ओंकारजी. उशीर झाला आहे. खरं तर आमच्या सिंधुरत्नाचं एक परीक्षण सुद्धा लवकर व्हायचं आहे आणि सर्वांनीच मान्य केलं की अशी ही महाराष्ट्रातली एकमेव योजना आहे की ज्याच्यामधून पर कॅपिटल इन्कम दुप्पट होणार आहे, दर डोळी उत्पन्न दुप्पट होणार आहे. आणि त्या दृष्टीने आत्ताच सांगितलं की सर्वच जण मनापासून काम करतात. परंतु ही जी योजना आहे याचं वैशिष्ट्य केवळ आपण एखादा पर्यटन प्रकल्प देतोय असं नाही, तर तो एका विशिष्ट वेळामध्ये पूर्ण होणार आहे. कारण 2 महिन्यामध्ये स्ट्रक्चर पूर्ण होईल आणि 1 महिन्यामध्ये त्याचं फर्निचर वगैरे पूर्ण होऊन 3 महिन्यामध्ये प्रत्यक्ष आपल्याला त्याचा वापर करता येईल. सर्वसाधारणपणे एखादं 5 स्टार हॉटेल बांधायचं झालं किंवा 150 रूम्स बांधायचे असत्या तर आपल्याला 2 वर्षाचा कालावधी लागला असता. परंतु हे 2 महिन्यामध्ये होत आहे. हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि मला जिल्हा बँकेचे विशेष आभार मानायचे की केवळ हाच प्रकल्प नाही तर जे प्रकल्प आम्ही गोरगरिबांसाठी दिले आता आपण तर चांगल्या कंडिशनमधले आहात, आपण सगळे वेल टू डू आहात. परंतु अनेक आमचे असे प्रकल्प आहेत जिथे अत्यंत गरीब महिला आहेत ज्या बॅकयार्ड पोल्ट्रीचा व्यवसाय करतात. काही शेतकरी आहेत जे देशी गायींच्या पालनाचा व्यवसाय करतात. मच्छीमार आहेत ज्यांनी आउटबोर्ड इंजिन घेतलेले आहेत किंवा त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीच्या होड्या, ज्यांच्या होड्या नव्हत्या, जे दुसऱ्याच्या होड्यांवर काम करायचे, त्या स्वतःच्या मालकीच्या होड्यांमध्ये जायला त्यांची सुरुवात झालेली आहे. असंख्य उदाहरण देता येते. ही बाईक असते महिलांसाठी. तर आपल्याला एक विशेष असं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कॉटेजेस असणार आहेत आणि ह्या कॉटेजेस ताजरूपने चालवावे असे आमचा प्रयत्न आहे. हे करण्यासाठी त्याचं जे आता साईटचं सर्वे होईल त्याला तो एका विशिष्ट पद्धतीच्या कॅमेऱ्याने होईल जेणेकरून त्या ठिकाणची गुगल लोकेशन असेल, त्या ठिकाणचं
आपलं 3D मॅपिंग असेल हे सगळं त्यावेळेलाच होईल. आज आपल्याबरोबर जसे इतर पाहुणे उपस्थित आहेत तसे मी आपल्याला ओळख करून देतो. भरतजी रेड्डी हे बेंगलोरहून आलेले आहेत. त्यांना मुद्दाम मी भाषासाठी बोलवलं की आपण जो नारळाचा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये कर्नाटकामधले जे सगळे नारळाचे शेतकरी आहेत त्यांना त्यांनी खूप मोठं ते एक मोठे उद्योजक आहेत आणि त्यांना नारळाच्या व्यवसायामध्ये मदत केली. त्याच्याबरोबर हळदीच्या व्यवसायामध्ये स्वतःने अनेक शेतकऱ्यांना मदत केली, त्यांच्या CSR मधून मदत केलेली आहे कंपनीच्या. तर राकेश केबुलकर साहेबांची आणि त्यांची चर्चा झाली तर आपल्याकडे सुद्धा आपल्या नारळाच्या जे उत्पादक आहेत त्यांचं उत्पन्न कसं वाढवायचं, आपण नव्याने हळदीचा व्यवसाय सुरू केलेला आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कशा रीतीने अधिकाधिक दर हा देता येईल शेतकऱ्यांना ह्याच्यासाठी आपण त्यांचं मदत घेणार आहोत. आपल्याला निश्चितपणे सांगतो की ज्याला तुमचे हे कॉलेजेस सुरू होतील त्याला जसं आपण आता बॅकयार्ड पोल्ट्रीमध्ये आपण उत्कृष्ट अंड्यांची निर्मिती करतो ज्याला हॅपी एग्ज आपण म्हणतो. इतर अंडी जर 5 रुपयांनी मिळत असले तर हे अंड 10-20 रुपयांनी खपलं जातं कारण त्याच्यामध्ये ते वैशिष्ट्य आहे. A to मिल्क असेल काहींचं. पर्यटकांना हे सगळं मिळणार आहे तुमच्या कॉटेजेसच्या रूपाने आणि जर ताजने खरोखर आम्हा कॉटेजेस म्हणून तुमच्या कॉटेजेस चालवत आहे तर तो चमत्कारच होईल. म्हणजे तुमचं उत्पन्न एवढं वाढेल की आपण त्याचं कल्पना सुद्धा करू शकतो. आपल्याला हे पुढच्या काळामध्ये घडवायचं आहे. ते घडवताना सुरुवात सुद्धा जलद झाली पाहिजे. आपण नेहमी मनामध्ये शंका प्रत्येकाच्या येतच असतात परंतु कुठे सुरू करायचं हे सुद्धा ठरवलं पाहिजे आणि त्याच्यामुळे नेहमी चर्चा करत राहिलो तर मग वेळच जात राहतो, उभं काहीच राहत नाही. म्हणून मी ठरवलं की आपण ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि ताबडतोब हे सुरू केलं पाहिजे. त्या दिवशी आमची एक मिटिंग झाली. त्या दिवशी ओंकारजी आणि त्यांचे सिनियर पार्टनर येत होते तर ते विमान सुटलं नाहीतर त्याच दिवशी याची सुरुवात झाली असते. आज एका चांगल्या मुहूर्तावर याची सुरुवात होते आणि त्याच्यामुळे मनापासून मी आपला सर्वांचं अभिनंदन करतो. त्याच्यातून चांगलं असं यश आपल्याला मिळावं आणि आज जरी 45 कॉटेजेस असल्या तरी पुढच्या काळामध्ये 500 कॉटेज झाल्या तर 1500 रूम तयार होते. हल्लीच आमच्याकडे अमेजमेंट पार्क व्हायचं म्हणून साऊथ ईस्ट एशियामध्ये पाहणी करायला गेलो होतो. एकेका हॉटेलला 5,000 रूम्स असतात. आपल्याकडे 100 रूमचं हॉटेल असतं त्याच्याकडे 4,000 रूमचे हॉटेल्स असतात. एवढी मोठी हॉटेल्स असतात. तर आपल्याला त्या लेवलला जायचं आहे. ज्याला राणीसाहेब म्हणतात की आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन आलं पाहिजे त्याला ते त्या दर्जाचं आणि त्या ऑप्टमचं सुद्धा आलं पाहिजे. या ठिकाणी तत्पुरे साहेबांनी खूप त्याच्यामध्ये मेहनत घेतली. परब साहेब आता मेहनत घेतात आणि आमचे गोदावरी साहेब सुद्धा नेहमी प्रोॲक्टिव्ह असतात. म्हणजे कशा रीतीने स्कीम पुढे न्यायची याचा ते प्रयत्न करत असतात. तर आपल्याला सगळ्यांनाच विनंती आहे की लवकरात लवकर आपण हे काम सुरू करूया आणि हा 0 डेट सुरू होते म्हणजे आजपासून 2 महिन्यामध्ये बंगला उभा राहिलेला दिसला पाहिजे. दुसरं एक असं आहे की ज्या लोकांची प्रकरणं मंजूर केली परंतु त्यांच्या काही टेक्निकल फॉर्मॅलिटीज राहिलेल्या असतील, त्यांचं मॉर्गेज राहिलेलं असेल तर त्यांनी ते लवकरात लवकर पूर्ण केलं पाहिजे. जेवढ्या लवकर तुम्ही पूर्ण कराल तेवढ्या लवकर तुमचे बंगले साकार होतील. आणि युजली तुम्हाला मी सांगू इच्छितो की नोव्हेंबर ते मार्च हा इंटरनॅशनल टुरिस्टचा सीझन आहे आणि त्याच्यामुळे आपण असं बघितलं पाहिजे की काही परदेशी पर्यटक सुद्धा इथे यायला सुरुवात झाली पाहिजे. साधारण त्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये ते संपलं की एप्रिल आणि मे हा डोमेस्टिक टुरिस्टचा सीझन सुरू होतो. म्हणजे आपल्याला वर्षभर सीझन मिळू शकतो कारण आपण गोव्याच्या खूप जवळ आहोत आणि हे लक्षात घेऊन आपल्याला आंतरराष्ट्रीय पर्यटक इथं आले पाहिजेत आणि त्याच्यावर देशी पर्यटक सुद्धा आले पाहिजेत. तर त्या दृष्टीने आपण सर्वांनी काम करावं अशी अपेक्षा आहे. हे सगळं करत असताना माझी खात्री आहे की जिल्हा परिषदेमध्ये अनेक योजना राबवत आहेत. त्याच्यामध्ये मूर्तिकारांसाठी योजना आहे, वेगवेगळ्या प्रत्येक घटकासाठी योजना आहे आणि या योजना विशेषतः आपली ह्याची राईस म्हणजे भाताचे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आर्मी तयार होते किंवा त्यांच्यासाठी नाही तर बागायतदारांसाठी सुद्धा ती आर्मी तयार होईल. त्यांना सगळे इक्विपमेंट दिलेले आहेत, त्यांना स्वतःच्या गाड्या सुद्धा देण्याचा आपला विचार आहे आणि ती मुलं जर काम करायला लागली तर आज जी पड जमीन दिसते ती पड जमीन ही आपल्या जिल्ह्यामध्ये दिसणार. एवढं चांगलं काम आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचं आहे. मला सगळ्यांनाच विनंती करायची आहे की शेवटी आपण कुठेतरी विश्वास ठेवायला लागतो. एखादी नवीन गोष्ट आपण ज्याला करतो त्याला आपल्याला माहिती नसते की ह्याच्यातून काय होणार परंतु जगभर ज्या लोकांनी काम केलं त्यांच्याकडे तो अनुभव असतो. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी विश्वास ठेवा. आपण अतिशय चांगलं काम या माध्यमातून निश्चितपणे करू.
मळगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचं अनावरण शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक प्राध्यापक संभाजी भिडे यांच्या हस्ते करण्यात आलं। हा ध्वजस्तंभ मळगाव ग्रामस्थ आणि भिल्लवाडी ग्रुप अध्यक्ष पांडुरंग राऊळ यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आला। समाजसेवक तसेच भिल्लवाडी ग्रुपचे अध्यक्ष पांडुरंग राऊळ यांच्या निवासस्थानी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे उपस्थित होते। यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांचं आगमन झालं। आगमनावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली। यावेळी परिसरात जल्लोष निर्माण झाला होता। यावेळी संभाजी भिडे यांच्या हस्ते ध्वजस्तंभाचं अनावरण करण्यात आलं। मोठ्या संख्येनं मळगाव पंचक्रोशीतील हिंदू बांधव उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाले। अनावरणानंतर परिसरात घोषणा देत वातावरण दुमदुमून गेलं। संभाजी भिडे यांनी आपल्या भाषणातून छत्रपतींच्या कार्याचा गौरव केला। तसेच मार्गदर्शन करताना सांगितलंय की मळगावप्रमाणे हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ प्रत्येक गावात उभारावा आणि हिंदूंनी एकत्र यावं असं आवाहन केलं। छत्रपती पौर्णिमेला घेतला 1680 चैत्री पौर्णिमा हनुमान जयंती संभाजी महाराज फाल्गुनी अमावस्या 1689 शिवछत्रपती हिंदूंनी कसं जगावं स्वाभिमानाने शौर्य पौरुष पराक्रम काळजी धाडस हिंमत धावू ते स्वतः जगून लागतात। संभाजी महाराजांनी धर्मासाठी कसं मरावं ते दाखवलं। या हिंदी स्वराज्य ध्वजस्तंभ एवढ्यासाठी प्रत्येक गावात आपण करणार आहोत की सगळ्या हिंदू लोकांनी पौर्णिमेला शिवाजी महाराजांचं स्मरण करून त्यांना श्रद्धांजली व्हायला, एक अमावस्येला संभाजी महाराजांना श्रद्धांजली व्हायला शिवसूर्य हृदय पौर्णिमेला म्हणायचं हे सगळे श्लोक आणि संभाजी सूर्य होते ते श्लोक अमावस्या न चुकता पौर्णिमा अमावस्या या दोघांना श्रद्धांजली वेळेला सगळ्या हिंदूंनी एकत्र यायची आणि हा ध्वजस्तंभ कायमी स्वरूपाचा प्रत्येक घराची कसा जोडला जाईल, ते घरात मनुष्य कसा येईल ते पाहिजे। अमावस्येला संभाजी महाराजांच्या आणि पौर्णिमेला शिवछत्रपतींच्या एकच वेळा जेवायचं उपास शक्यतो सकाळीच उपास आणि रात्री उपास हा सगळ्या हिंदूंचा आचार होता। महाराष्ट्रातल्या सगळ्या गावात बारीक सारीक लहान सहान मोठ्या उत्तम केले हिंदी स्वराज्य ध्वजस्तंभ मळगाव प्रत्येक गावात हा ध्वजस्तंभ हे नाव हे फार छान केलं सुरू करा। काल कृष्णाष्टमी झाली, 6 दिवसांनी अमावस्या छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय। भारत माता की जय। हिंदू धर्म की जय। कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं।
ग्रामस्थ, महिला आणि युवकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रमाला भव्यतेची परिपूर्णता लाभली। या ध्वजस्तंभामुळे चौकाचे वैभव वाढले असून ग्रामस्थांमध्ये अभिमानाची भावना निर्माण झाली आहे, अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या। एकीकडे मंडळी मिळत नाहीत आणि दुसरीकडे तरुण पिढी मोबाईलच्या आहारी गेली असल्यानं भजन मंडळ बंद पडत असल्याचं भजनी बुवा सुहास माळकर यांनी सांगितलंय। 30 वर्षात माझ्याकडे काम करलेली मंडळ आलेली काही मंडळं बंद पडली आहेत। तर कारण काय तर त्यांच्याकडे ज्या वीक्षक असल्या तर त्यांच्याकडे मंडळी, कारण मुलं आता नेटवर्क मिळाला मोबाईलला मोबाईल इतकी शिलत नाही वाटत। तर मी स्वतः भजन करतो, मी बुवा माका माहिती आहे मंडळीचा धरून येऊन लागतं। फक्त ही परिस्थिती खेडोपाडी काही ठिकाणी नेटवर्क नाही, त्या ठिकाणी की रात्र भजन करतात त्यांचा सॅल्यूट मारतो की जे भजनचा चालू होतो। पण ही परिस्थिती शहराकडे जर कमी झाली तर मग तिथं आत्ता तरुण पिढीचा विचार करण्याचा गरज आहे। कुठल्याही क्षेत्रात तुला त्या क्षेत्रात फायदा पैसे, पण ते करूसाठी तुमका मेहनतच करू होईल। जर पडलेला असेल सरकार शासन आपल्याला नोकरी देऊ शकणार नाही, कारण लोकसंख्येच्या हिशोबात नोकरी आपल्याकडे उपलब्ध नाही। नोकरी नाही तर आपण व्यवसाय करू, कोणी व्यवसाय करू, कष्टच करतोय। जर कष्ट केले नाही तर आपणात कुठल्या ह्याच्यात पैसे मिळायचे नाही। आणि जर समजा दिवसरात्र मेहनत केलं तर शून्य त्या पीएचा उंचीवर लावू शकतात। अगदी कला जरी शिकायची आहे तरी त्याच्यासाठी कष्ट करतोय, आणि दुसरी गोष्ट पैसे मिळवण्यासाठी त्याच्याच कष्ट करते लागते। व जर विचार करून पिढी लोक शिक्षण केलं असा तर कदाचित एस्टिमेट ते प्रश्न भेटणार। राजकारणाच्या सह्यांसाठी मल्टीस्पेशालिटी प्रश्न रखडला। आवश्यक लॅब, रक्तपेढी उपजिल्हा रुग्णालयात असल्यानं त्याच ठिकाणी मल्टीस्पेशालिटी व्हावं। उपजिल्हा रुग्णालयात चांगल्या सुविधा देण्यासाठी आपला प्रयत्न राहणार, असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय। हॉस्पिटल याच्यासाठी लॅब लागते, हॉस्पिटलसाठी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वेगवेगळ्या बिल्डिंग लागतात। या ठिकाणी मूळ हॉस्पिटल आहे तिथंच मल्टीस्पेशालिटी झालं पाहिजे। म्हणून जर कोणी ज्यांना अशी इच्छा असेल तर त्यांनी राजघराण्याची भेट घ्यावी। त्यांच्या नुसत्या सह्यांसाठी थांबलेलं आहे। मल्टीस्पेशालिटीचं टेंडर झालेलं आहे, त्याची एजन्सी फायनल झालेली आहे, त्यांच्यामध्ये त्यांच्या सह्या फक्त होण्याच्या बाकी आहेत। सह्या झाल्या की ताबडतोब हे काम आम्ही दुसऱ्या दिवशी सुरू करू शकतो। आणि माझं तर स्वतःचं आता म्हणणं असं झालेलं आहे की आहे ते जे हॉस्पिटल आहे ते सुद्धा इमारत हे करून एकाच ठिकाणी हॉस्पिटल आणि मल्टीस्पेशालिटी एकाच ठिकाणी दोन्ही, आणि ते एकाच ठिकाणी आहे, फक्त ते एकमेकाला जोडलेलं नाही आहे, ते जोडलं जावं अशी सुद्धा मी सूचना केलेली आहे की ते सुद्धा तुम्ही परिस्थिती बघा। आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हॉस्पिटल हे शहरामध्येच असायला लागतं, कारण एसटी स्टँडपासून रिक्षाची सोय वगैरे सगळी असायला लागते, आणि त्याच्यामुळे शहरामध्ये हे हॉस्पिटल होईल। मी पुन्हा एकदा राजघराण्यातल्या सदस्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या सह्या झाल्या की लगेच ह्याच्या कामाला सुरुवात होईल। भाजप नेते आणि माजी आमदार डॉक्टर विजय नातू यांनी जिल्हा नियोजनच्या निधी वाटपाबाबत नाराजी व्यक्त केली आहे। सन 2024-25च्या जिल्हा नियोजन विषयाचा गेले दीड महिना जवळजवळ 20 विविध विषयांचे व्हिडिओ बनवले गेले, आणि याच्यातनं एक रत्नागिरी जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांवरती कसा निधी वाटपातला अन्याय झालाय हे मांडण्याचा प्रयत्न केला। आता या सर्व एकत्रित बाबीचा एक शेवटचा आकडेवारीचा विषय सर्वांपर्यंत सांगावा म्हणून हा व्हिडिओ आहे। रत्नागिरी जिल्ह्याचा एकूण 360 कोटी रुपयाचा जिल्हा नियोजन मंडळाचा 2024-25चा आराखडा होता। यामध्ये एकूण 32 विभाग आणि 87 उपविभागामध्ये खर्च केला गेला। या सर्वांमधल्या एकूण 12 विभागांपैकी 16 उपविभागांचा एकत्रित मी अभ्यास जो माझ्यापर्यंत जमा झाला तो गोळा करून सर्वांसमोर मांडला, आणि 360 कोटींपैकी 176 कोटी रुपयाचा आराखडा की कशा पद्धतीनं या विषयाचं विनियोग झाला आणि विशिष्ट भागांवरती अन्याय झाला हा मांडलेला आहे। याकरता या पद्धतीचा वाढलेला हा अनुशेष आहे
आणि हा अनुशेष दूर करण्याकरता वरिष्ठ पातळीवरनं याची चौकशी झाली पाहिजे आणि वरिष्ठ पातळीवरनं याचं सूत्र ठरवून दिलं गेलं पाहिजे. याकरता माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव व वित्त आणि नियोजन विभाग यांच्यापर्यंत हा विषय मी नेलाय आणि यांच्याकडनं एक सूत्र मिळवून जिल्ह्यातल्या जिल्हा नियोजन आराखड्यामधून या पुढच्या काळात सर्व भागाला योग्य न्याय मिळेल असा मी अपेक्षा करतो आणि याकरता आवश्यक ते कागद मी संबंधित विभागाकडे दिलेले आहे. शेतकऱ्यांना पुढे अडचण येऊ नये यासाठी माझा प्रयत्न आहे. वन खात्याची नोंद वगळण्याचा निर्णय झालेला आहे. आंबोली चौकुळच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार दोन्ही जमिनींचे एकत्र वाटप होईल अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली. कबूलातदार गावकर हा जो विषय आहे या संदर्भात सध्या श्रेयवाद चालू आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनेक वर्ष जे शेतकरी पीडित राहिले त्यांना न्याय मिळणं फार आवश्यक आहे. तर या प्रश्नाचे दोन भाग आहेत. एक म्हणजे कबूलातदार जमिनीचं वाटप करणं आणि दुसरं आंबोली, चौकुळ, गेळे तिन्ही गावांमध्ये चुकीने वन खात्याच्या नोंदी झालेल्या आहेत ह्या नोंदी दूर करणं. इथल्या ग्रामस्थांची मागणी अशी होती की जमिनीचं वाटप हे वन खात्याच्या नोंदी कमी झाल्यानंतर वन खात्याच्या ताब्यात असलेली जमीन आणि कबूलातदार जमीन यांचं एकाच वेळेला वाटप व्हावं आणि म्हणून हा प्रश्न प्रलंबित आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आंबोली, चौकुळ आणि गेळे तिन्ही गावांच्या ज्या हिअरिंग आहेत या उपविभागीय अधिकारी सावंतवाडी यांच्याकडे ऑलरेडी झालेल्या आहेत आणि वन खात्याच्या नोंदी रद्द करण्याची ऑर्डरसुद्धा झालेली आहे. ह्याला आता शासनाची परवानगी लागेल आणि ह्या शासनाची परवानगी देण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संदर्भात मी वनमंत्री आणि वनसचिवांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात मी या खात्याचे मंत्री, महसूल खात्याचे मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांची भेट घेतलेली आणि लवकरच त्यांनी कोऑर्डिनेशनची मीटिंगसुद्धा लावण्याचं मान्य केलेलं आहे. आज आंबोली चौकुळची लोक काय म्हणतील की आमचं वाटप का नाही झालं, तर आज मला अतिशय स्पष्ट शब्दात सांगायचं आहे की गेळेचं झालेलं सातबारांचं वाटप हे फक्त कबूलातदार जमिनीचं आहे, वन जमिनीचा त्याच्यामध्ये समावेश नाही. आणि त्यांची सुद्धा सुरुवातीपासून मागणी होती की वन जमीन आणि कबूलातदार गावकर एकाला वाटप करा आणि त्याच्यामुळे त्यांचं वाटप जर त्यांनीच संमती दिली की आमचं कबूलातदार गावकर अगोदर करा तर त्याला काय वाटप आज सुद्धा आंबोलीचं सुद्धा होऊ शकतं, लगेच चौकुळचं सुद्धा होऊ शकतं. पण जो वनजमिनीचं वाटप ज्यावेळेला वन खात्याची परवानगी येईल आणि शासनाची संमती होईल त्याच वेळेला होईल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. ट्रकला दुचाकीची धडक, युवक जागीच ठार. वैभववाडीत धुवाधार पाऊस आणि मल्टी स्पेशालिटी कोणामुळे रखडलं, दीपक केसरकरांनी सांगितलं कारण. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.